नमस्कार. पुन्हा एकदा लाडाच्या जावयाला आमंत्रण आलेलं आहे धोंडे जेवणासाठी. आम्ही जातोय आता परत एकदा धोंडे जेवायला, कारण की सुट्टी आहे म्हणलं आज मंगळवार आणि त्यात 15 ऑगस्टला सुट्टी पण आली, मुलांना पण सुट्टी, त्यामुळे तो योग जुळून आला आणि आजचा दिवस जो आहे तर तो धोंडे जेवण्यासाठी मला लास्ट असतो. आपले दादासाहेब झोपत आहेत कारण सकाळी खूप झोप येते त्याला, तो लवकर उठला होता आणि झालंय आता सगळं आवरलं इकडचं आणि मग आम्ही निघालोय. आता दीदू काय तुमचं काय धोंडे जेवणाचं काय दोनदा दोनदा लाडाचं जावं आता पुन्हा एकदा धोंडे जेवायला निघाला. हा तेच म्हटलं खूपच लाडाचं जावं दिसतंय लगेच धोंड्यात अंगठी निघते का काय. हा काय सारखं सारखं ठेवलंय तुम्हाला तिथे अंगठी धोंड्यात निघायला पहिलेची आहे तिसरं तिसरं पट रिकाम आहे. तिसरं पट रिकाम काय बोलताय तुम्ही, दुसरं जावय रुजून बसायचं लगेच कि पहिला जावायला दोन दोन वेळात अंगठी निघाली म्हणून. जावायला येत नाही ना, जेवायला या म्हणलं जावाय तर तो येत नाही मुंबईला. कोपरचे घर बघा, पवई ना, नाही पवई नाही, कुठलं हे बहुतेक घाटकोपर आहे तिकडे, सरोदय नगर वगैरे आहे त्या साईडला. पवईच आहे पवई, नाही ते झोपडपट्टी ते बघ ती एकदम जो दिसते ना तिकडे, हे तर काय हे, हा ते घाटकोपरच आहे ते बघ ती वाली. दादाची मस्त झोप झाली आहे येईपर्यंत. बाळा आलं, बाळा दादू आलं, जवळ आलं ते बघ, आता मामा येईल तुला न्यायला. हा झाली ना झोप, होय झाली ना. हा उठा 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 उठा, आता मामा येईल तुला न्यायला, ते बघ आलं. आली का बाळा, दिसलं, टर्न करायचंय आता तिथून, गोल फिरून यावं लागतं ना, असंच आहे ना, काय करणार, रोड इकडून आहे ना त्यामुळे. सो चला पोचलोय दादूची, छान मस्त झोप झालीये. आता बघूया इकडे गाडी लावायचा खूप प्रॉब्लेम असते इकडे, गाडी छोटे रस्ते असतात आणि गाड्या लावायला जमत नाही, त्यामुळे घरी गेल्यावर आता मग मी बोलते. आल्या आल्या दादू, इथले इथे गाडीवर लगेच गेले त्यांना बाईकची हे वाटते ना खूप. आलास का, कसं वाटलं, बरं वाटलं, हाय लगेच बरं वाटलं का इथल्या इथे, हाय दादू डॉग आहे म्हणे तिथे बाबा, हे लिफ्टने चल वर गेली, लिफ्ट गेली. इथे बघू शकता हे धोंडे असे बनवलेले आहेत इथे, आणि परत एकदा धोंड्यामध्ये काहीतरी स्पेशल आहे असं सांगितलंय आईने. आता ते काय आहे मला पण माहित नाही, कारण आधीच बनवून ठेवलेले आहे ते, स्वयंपाक चालू आहे इथे. हा इकडे पोळ्या पण आता चालू आहेत, पण धोंडे सगळे रेडी झालेले आहेत आणि धोंड्यामध्ये काहीतरी स्पेशल आहे म्हणजे खर तर ह्या वेळचे तर धोंडे बघायलाच पाहिजे काय आहे या धोंड्यामध्ये नक्की स्पेशल. हो दीदू, आणि पोळ्या इथे बघू शकता, एवढ्या मोठ्या मोठ्या पोळ्या आहेत, एक पोळी खाल्लं ना की पूर्ण म्हणजे हेच होऊन जाईल, इतक्या मोठ्या पोळ्या आहेत, खूप मोठ्या, म्हणजे गावाकडे कशा असतात तशा पूर्ण तवा भरून. तर आजच्या जेवणामध्ये आहे पुरणपोळी, भात, दूध, तूप, आमटी, भजी, पापड आणि हे जे चार धोंडे आहेत ना, तर चारही धोंड्यामध्ये काय ना काय आहे स्पेशल अजून. हा काय माहित नाही मला पण. सो इथे माझं पण ताट आलेलं आहे व्यवस्थित जेवायला आता.
चला दुसऱ्याचा धुंडे जेवण आहे आता ह्या वेळी धुंड्यात काय निघतंय ते बघूया आपण. चला बघा तुमच्या धोंड्यात काय आहे ते. दुसऱ्यांदा आता धोंडे जेवण आला आता पण आहे का काय आहे असं सांगितलंय आता मला माहित नाही दुसऱ्या ह्याच्यात काय आहे अजून बघा. अजून आहे हा अजून कुठे आहे पण आहे हो इथे वाजवत धोंडे आहे बघते ह्याच्यात ह्याच्यात तर काय नाही काय दिसत नाहीये ह्याच्यात तर प्लास्टिक मध्ये ठेवलंय ते पण चांदीचं खाय ना काय नकले देव चांदीचं पैंजण प्लास्टिक मध्ये घालून मग तळलंय की काय त्याला घाण होईल की मग आता आमचं एक पुसून घालता येईल ती कसं मग त्याला बसल किती पुरून तुम्हाला देऊ काय दिसली पाहिजे दूध ह्याच्यात ओतून खा तुम्ही घातलं का दूध ह्याच्यात ओतून खा तर जेवायला स्टार्ट करतो इथे सगळं जेवण आहे आम्ही आणि सगळे जेवायला बसलेत आता सगळेजण सो स्टार्ट करतो जेवायला आणि मग नंतर मग आपण अजून व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर जेवण वगैरे झालंय आमचं आणि आता चालली आहे वॉकिंग त्याची इकडे तिकडे नुसतं वॉकिंग करताय जेवण जास्त झालं म्हणून आणि खूप वेळ झाला आहे आता मला वाटतं बराच वेळ झाला आहे 11 वाजत आलेत आता है ना बाळा किती ओ क्लॉक झाले 11 o'clock की 12 सो वेळ बराच झाला आहे आता. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आता उद्या बघूया माहिती नाही कसं काय होतं ते जर असेल म्हणजे प्लॅनिंग तर आहेच इकडे तिकडे कुठे बाहेर जाऊया म्हटलं उद्या परंतु शक्य होतंय की नाही माहिती नाही असं वाटायला लागलं जर पॉसिबल झालं नक्कीच काहीतरी वेगळं एखादं ठिकाण बघायला भेटेल मग इकडे आलो आहे तर आता ह्या साईडला त्यामुळे सोचायला. बाय बाय अँड गुड नाईट.